मी GMC नागपूर याच वर्षी मी 75 गाठली व त्यानिमित्त डिसेंबर महिन्यामध्ये अमृत महोत्सवाचा अत्यंत मनोरंजक असा व डोळ्याचे पारणे फेडणारा कार्यक्रम साजरा झाला. हा कार्यक्रम फोटोंमध्ये, कॅमेऱ्यामध्ये, यूट्यूबमध्ये आणि सदैव लोकांच्या स्मरणामध्ये राहील असाच होता. याच घटनांचे आपण साक्षीदार असाल, परंतु या सगळ्या घटना घडताना त्याच्या पाठीमागे, पडद्यामागे बऱ्याच खुसखुशीत गोष्टी पण घडल्या. या सगळ्या घटनांबद्दल, गोष्टींबद्दल आपल्याला या कहाणीच्या निर्मितीकारांकडून ऐकायला नक्कीच आवडेल. चला तर या गोष्टींचा सगळे मिळून आनंद घेऊया. फॉर्च्युनेटली हे असं समजायचं की हे माझं भाग्य, मी असं समजतो की त्या पर्टिक्युलर वेळेस, त्या पर्टिक्युलर म्हणजे वर्षी 2023ला डिसेंबर महिन्यात हे आपण केलं, तर त्यावेळेस मी डी होतो. आता हे मी माझं भाग्य आणि नशीबच समजतो की माझ्या टेन्युअरमध्ये हे प्लॅटिनम जुबली सेलिब्रेशन करण्याचा ही वेळ आली. तर God is very kind to me for giving this opportunity and I thank him from the bottom of my heart. प्रेसिडेंट ऑफिसमधनं मला एकदा फोन आला वन फाईन मॉर्निंग की प्रेसिडेंट मॅडमला तुमच्याकडे तुमचं इन्व्हिटेशन आहे आणि प्रेसिडेंट मॅडम हॅज ॲक्सेप्टेड दॅट. सो आय वॉज व्हेरी मच हॅपी. मग आम्ही असं ठरवलं की 1 तारखेला प्रेसिडेंटचा वेगळा प्रोग्राम करू आणि 22-23 हा आपला रुटीन 30 तारीख ठेवू. इन बिटवीन वी हॅव डन ऑल दी डिपार्टमेंटल ॲक्टिव्हिटीज आणि फॉर्च्युनेटली वी हॅव गॉन थ्रू ऑल दिस थिंग्स, थ्रू रिहर्सल्स. आणि त्याच्या आणखीनही काही गमती जमती आहेत. से फॉर एक्झाम्पल त्या चेअरवर एक त्या एम्ब्लेम असतो, शासनाचा जो एम्ब्लेम असतो, त्या एम्ब्लेम असतो तिथे. तर तो एम्ब्लेम म्हणजे तो एम्ब्लेम प्रॉक्यूर करायला आम्हाला इतका त्रास झाला. ते राजभवनमधनं फायनली तो प्रॉक्यूर करावा लागतो. उद्या संध्याकाळी प्रेसिडेंट येणार आहे, तर आज रात्री 2 वाजेपर्यंत आमच्याजवळ तो एम्ब्लेम नव्हता. सगळे आपण तयारीला लागलो प्रेसिडेंटच्या व्हिजिटच्या. आणि विशेषतः मी डीन सरांना खूप धन्यवाद देतो की त्यांनी मला अतिशय जबाबदारीचे काम दिले. ते म्हणजे सगळे जे स्टेट लेवलला आणि जे सेंट्रल लेवलला प्रोटोकॉल ऑफिस या सगळ्यांसोबत चर्चा करणे आणि प्रेसिडेंट व्हिजिटबद्दल अनेक नवीन गोष्टी आपल्याला शिकायला मिळाल्या आणि त्यांचे प्रोटोकॉल काय असतात. बरेच चॅलेंजेस होते, खूप त्रासही झाला, परंतु आपण सगळे या सगळ्या याच्यामध्ये एवढे इन्व्हॉल्व होतं की आपण प्रत्येक मोमेंट हा एन्जॉय केला. मी आणि नरला सरांनी एकदा असंच गमतीत म्हटलं, कारण कन्सल्टन्सी सुरू करता येईल आपल्याला प्रेसिडेंट व्हिजिट किंवा VIP व्हिजिटसाठी काय काय तयारी करावी लागते. यासाठी कन्सल्टन्सी आपण सुरू करू शकतो, एवढा तर अनुभव मिळाला लागली आमची. आणि ती मनातली इच्छा म्हणजे ही होती की जेव्हा या कॉलेजचं उद्घाटनच प्रेसिडेंट ऑफ इंडियानी केलं आहे, तर या कार्यक्रमाला का नाही. मोठी झेप होती. याच्या पहिले प्रेसिडेंट आजपर्यंत अशा कुठल्या कार्यक्रमाला आपल्या कॉलेजला आलेले नव्हते, बऱ्याच इन्स्टिट्यूटला सुद्धा नाही आले. पण तरी आम्ही एक मागणी टाकली. मग मात्र प्रवास सुरू झाला. म्हणजे जवळपास 1 वर्षाच्या पूर्वीचा प्रवास हा सांगतोय मी. मग छोट्या मीटिंग्स, मग आखणी करायची. तर सगळ्यात पहिली आखणी ही आहे की सुरुवात कुठून करायची. तर सुरुवात अशी झाली की फक्त एक छोटासा कार्यक्रम आपण आपल्या गार्डनमध्ये घ्यायचा. मग गार्डनमध्ये घ्यायचं, तर गार्डन तेव्हा जंगल होतं पूर्ण. मग गार्डन जर जंगल होतं तर त्याला चांगलं करण्याची जबाबदारी कोण घेईल. तर देवाच्या कृपेने म्हणा ती जबाबदारी माझ्या पदरात पडली आणि ती चांगली साकार केली. एवढा सुंदर आपला गुरुकुलचा ओल गार्डन तयार झाला. त्याच्यात म्हणजे मी तर म्हणेलच की बिलकुल सिंहाचा वाटा उचलायसाठी मी तयारच होतो, प्रश्नच नाही आहे. पण तरीसुद्धा खूप सारे सहकारी यांनी मदत केली. Whether it is the president's visit, that was also very much a part. That was something very unique for every one of us, and it was absolutely humongous. None of us had any idea of how to
organize this president's program, and it was something that was an experience which was very, very new to me. And I don't think I'm going ever. I mean, most of us are not going to get this event in their lifetime, that they might get to organize a president's visit. And there's no one bigger than the president in this country. So you can imagine the protocol. It was absolutely huge. Like before the program, 2 days before the program, I conducted the entire rehearsal for the program. सेरेमोनियल मार्च काढला, तर तो बाकी लोकांनी कुणीच कधी अँटिसिपेट केलं नसेल की इतका छान सेरेमोनियल मार्च लोक सर्व बॅचचे, ओल्ड अँड यंग अँड everybody was filled with joy and they were dancing and what not. So that was a very म्हणजे असं आउट ऑफ दी वर्ल्ड, जरा वाखाणण्याजोगं वेगळंच प्रकारचं एक फंक्शन होतं. म्हणजे त्याला परेड म्हणण्याची, परेड डझंट लुक गुड, तुम्हीच ते नाव दिलं. सेरेमोनियल मार्च इज द नेम इज गिवन बाय डॉक्टर मावरे सर. आणि त्याच्यानंतर त्या प्लॅनिंगमध्ये काय काय असायला पाहिजे, मग ढोल ताशे असायला पाहिजे, किंवा मग त्याचं ड्रोन शूटिंग असायला पाहिजे, सगळं कल्पना मग सरांच्याकडून झाली. अँड देन इट वॉज अ ग्रेट अँड ए इव्हेंट. म्हणजे कधी न भूतो न भविष्यती असा तो कार्यक्रम होता. पण मी सोडून सगळ्यांना तो कार्यक्रम हवा होता. आणि I just tell you that was a grand success. I was just going at the home, and on the way I got call from Dr. Mahavre sir, and he told me to come immediately. So I was not in the thought process like some sort of this assignment will be given. So just blankly went, and he told me and gave me the chip. Said, see, this is the thing where you have to do, and you are the chairperson. This is the event where all batches of the GMC from 1947 onwards till date will be doing a march past, and that will be a formal get together and memories like this. जो हमने प्लानिंग किया, like ढोल ताशा पथक and that लेजिम पथक. So I traveled with Vaishali to the school for Lejim Pathak. So that was even a very enjoyable moment. We talked to the teachers, we talked to the students, and with the Dhol Tasha Pathak person also, how it would be organized. So that was really a great experience. सर ने एक एक जन को कैसे कैसे कौन से काम देने चाहिए उसके लिए पहले सर ने कोऑर्डिनेट किया. फिर कोऑर्डिनेट होना, सोनाली मैडम को फ्लायर और इसका शुरुआत का काम दिया कि ऑर्गेनाइजेशन का. बाद में वैशाली मैडम को टीम इसको हर बैच को कॉल करने का काम दिया. ये काम धीरे धीरे चालू हो गया. एक एक टीम लीडर आने चालू हो गए, एक एक नए नए आइडियाज़ आने लगे. मिलिट्री बैंड का चालू हो गया. सबसे पहले उस दौरान में पहले हम सेरेमोनियल मार्च का प्लान कर रहे थे, उसी समय प्रेसिडेंशियल का प्रोग्राम का भी आ गया. Ceremonial march, it was a very important activity of a platinum jubilee, and it was for the two reasons. It was the first activity, and it was the only activity where alumni of almost 50 batches were involved, and they were able to reconnect with each other and cherish these memories for lifetime. And being the first activity, we were all like that it should be the best. It should, as you said, it should set the tone of the activity, and it should be kickstart of the event. थीम सॉन्ग वॉज अ हिट इन फॅक्ट. आणि तुम्ही सर्वांनी इतकी मेहनत त्याच्यावर घेऊन, I mean really it will that song will be unforgettable. तुझ्या टीमने तयार केलेलं थीम सॉन्ग आणि अतिशय उत्कृष्ट, खूप सुंदर लिरिक्स, तेवढंच चांगलं संगीत, आणि विशेष म्हणजे त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग आणि ज्या पद्धतीनं ते सॉन्ग तयार केलं गेलं होतं. म्हणजे मला असं वाटतं की ते सॉन्ग पाहिल्यानंतर एकदम अंगामध्ये शक्ती संचारल्यासारखं, एकदम जल्लोषामध्ये येतो, अशा पद्धतीचं ते सॉन्ग होतं. तसंच माझा बॅचमेट राजू सावजी यांनी देखील एक व्हिडिओ सॉन्ग तयार केलं. आपण त्याला म्हणजे पण ते सुद्धा सॉन्ग एक वेगळ्या पद्धतीचं होतं, आणि त्याची सुद्धा लिरिक्स खूप छान होतं. त्याचा एकदम कन्सेप्ट वेगळा होता, त्याचा अनुभव एकदम वेगळाच अनुभव होता. तर हे दोन्ही सॉंग्स ज्या पद्धतीने तुम्ही तयार केले, इट वॉज रिअली व्हेरी व्हेरी एक्स्ट्राऑर्डिनरी. अँड त्याची खरोखरच जेवढं कौतुक केलं तेवढं कमीच आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि हे आपल्यासाठी नेहमीसाठी तर मला असं वाटतं की आयुष्यभरासाठी हे ट्रेजर आहे आपलं. म्हणजे आपण कोणत्याही वयात जरी गेलो, केव्हाही जरी आपण जर तुझं किंवा ते राजू सावजीचं सॉन्ग जर आपण व्हिडिओ ऐकला, पाहिला,
तर असं वाटेल की नाही खरोखरच आपलं प्लॅटिनम ज्युबलीमध्ये दिस वॉज द माइलस्टोन ॲज फार ॲज प्लॅटिनम ज्युबली इज कन्सर्न. The making of that song, the lyrics, the tune and everything, it is really like josh bhar dene wala gana, I will say. The day when the honorable president ma'am, she inaugurated this function, and repeatedly the song was there in the hall, and it was really making like the crowd like और उत्साह भरने वाला गाना था ये जो गाना पर्टिकुलरली लिखा गया है, आई ट्राई टू कीप इट सिंपल और उसके सिंपल वर्ड्स हो, कैची हो और इट शुड एनकम्पास एंड कंप्रेस ऑल दो 75 ईयर्स. तो ये मैंने इसमें कोशिश भी की. यू सी दैट अगर आप ढंग से मतलब गाने को सुनोगे तो इनिशियली इट टॉक्स अबाउट द यंगर जनरेशन 25 ईयर्स की दिल का ये अरमान है, तो काइंड ऑफ ए ड्रीमी ये है. देन द मिडल पार्ट इज़ अबाउट द मिडल एज ग्रुप, उनका थैंक्स गिविंग काइंड का है, तो वो वैसे उस टाइप के वर्ड्स हैं. एंड देन जो ओल्डर जनरेशन है उनके बारे में एक थॉट प्रोसेस है कि दे वुड लाइक टू कम बैक, द इंस्टीट्यूट इज कॉलिंग देम, इस टाइप का वो सेंस है. सो इट रिप्रेजेंट्स ऑल 3 जनरेशन अक्रॉस. आता मुख्य जर कार्यक्रम म्हणाल प्लॅटिनम ज्युबलीचा तर सगळ्यात पहिला जो गणेश वंदनाचा कार्यक्रम होता, ज्याच्यात मला वाटतं डॉक्टर मृणालिनी काळीकर, इफ आय एम राईट, तिने जो गणेश वंदनाचा तिच्या नेतृत्वाखाली विद्यार्थिनींनी जो नृत्य केलं, ते एखादा प्रोफेशनल डान्सचा ट्रूप काय करेल मुंबईचा, इतकं सुंदर होतं. म्हणजे आय वॉज शॉक किंवा आय वॉज रिअली प्लीज की इतकं सुंदर नृत्य करणं. म्हणजे त्या मृणालिनीला वगैरे आम्ही मिटिंगमध्ये भेटत होतो, पण मला स्टेजवर अक्षरशः ओळखून आले की ती आहे किंवा तिचा तो ट्रूप आहे. म्हणजे इतका सुंदर डान्स केला आणि खूपच प्लेझंट आणि खूपच आनंददायी सुरुवात झाली. सोनाली मॅडम डान्स वॉज वंडरफुल, म्हणजे डोळे दिपून टाकावे असा तो होता, आय वुड से. And then I was the master of ceremony for Mohit Rena's show. So that was a very different experience for me. रजिस्ट्रेशन हे एक मोठं काम होतं आणि ते सगळं सुरुवातीला चालू झालं आणि ते काम आमच्या फिजिओलॉजी विभागाला मिळालं, ते आम्ही आनंदाने स्वीकारलं. तर ह्या रजिस्ट्रेशनसाठी एक आमची मी चेअरमन होतो आणि माझे सहकारी असं सर्व मिळून एक टीम तयार झाली आणि ह्या सर्वांनी मिळून वेळोवेळी बैठका घेऊन वेळोवेळी वेगवेगळ्या विचारमंथन केलं. आम्हाला एक असा वेगळा अनुभव आला की ह्यामुळे आम्ही विदेशातील सगळ्या डॉक्टरांशी बोललो, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. त्यांचा आम्हाला इतका एकदम उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळाला. विभागात लोकांनी स्वयंस्फूर्तपणे आपापल्या ड्युटीजमध्ये कुठल्याही प्रकारची कसूर होऊ न देता संपूर्ण 1 डिसेंबर ते 23 डिसेंबर या दरम्यान आपापली कर्तव्य सांभाळून हा प्रोग्राम सक्सेसफुल होण्यात मदत केलेली आहे. म्हणजे सुरुवात जरी अशी वाटली की थोडी डिफिकल्ट होईल किंवा चॅलेंजिंग राहील, पण हे सगळं स्मूथ सेल झालं. इब्तिदाई इश्क है, रोता है क्या, आगे आगे देखो होता है क्या. बरोबर. स्पेशली आपण ज्यांना जास्ती माहिती आहे, म्हणजे ज्यांनी जे जास्ती प्रोग्राम्स ऑर्गनाईज केलेले आहेत, अशा सगळ्यांची आपण हेल्प घेण्याचा प्रयत्न केला. म्हणजे सुरुवातीच्या काळात मला असं वाटत होतं की आपण झूम मीटिंग्स घेतल्या आणि जे सगळे आपल्या कमिटीमध्ये आहेत म्हणजे त्या सगळ्यांचं आपण एक ओपिनियन घेतलं की हाऊ दिस 2 days प्रोग्राम्स शुड, आणि प्रत्येकाने आपापल्या परीने आपल्याला जे फीडबॅक्स दिले, मला असं वाटतं की ते सगळे फीडबॅक्स आपण आपल्या प्रोग्राममध्ये इन्कॉर्पोरेट करण्याचा प्रयत्न केला. Actually, you see, felicitation is one of the most important part for any ceremony. So it was a huge task which was allotted to us, and the most important thing was that we were supposed to felicitate each and every distinguished alumni of this college right from the first batch. So the most important thing was to make a list, and the second thing was then to trace those alumni, contact them, and then to invite us then. So this was a very tedious task in which our Dean sir and Dr. Narlavar sir helped us a lot. So I think we were on the worldwide journey of around last 3 to 4 months. The process, I know the event, the product was exceptionally very well executed. But I would say even the journey leading to this event was exceptional. The amount of bonding we had in the department, and even we got to know our college, other department members, like a close, well-knit family. There were a lot of fun moments too, like with communicating with our esteemed dignitaries, which were to be felicitated.
I was given the task of trade committee. Now this trade committee is supposed to gather some funds for the event. Now funds are most important. Yes. And we were given the task of selling our stalls. Now there were two parts of the team. One was working on ground and one was talking to the potential sponsors. So all those consultants, they were daily contacted by us, and the groundwork of providing them with the literature, providing them with the plan of the stalls, etc., that was done by our residents. The residents have done excellently well in managing all the committee work. And because of these two arms of our committee, the potential sponsors were they were communicated by the consultants. So they easily could provide us the sponsorship for the stalls. So their efforts and our ground efforts, both combined together, we could have a good amount of money for the conference. सबसे पहले तो बात ये हुई कि हमें दोनों को ही ट्रेजर और को ट्रेजर क्यों चुना गया. हमने तो ये सोचा नहीं, पर बाकी यहाँ से कई रिमार्क्स आए कि यू बोथ आर द राइट पर्सन. बाद में बात ये हुई कि हमने एक अंदाज बनाया है कि तकरीबन कितना खर्च आएगा, और देन उस दिशा में रजिस्ट्रेशंस का काम शुरू हुआ. कई हमारे धनकुबेर आगे आए जिन्होंने कई चीज़ें स्पॉन्सर की, और उससे हमारा धीरे धीरे हमारे पास सफिशिएंट फंड जमा हो गया कि हम ये कूल हो गया कि नाउ दिस प्रोग्राम कैन बी डन वेरी वेल. I was mainly concerned in organizing the cultural event, that is the orchestra, our orchestra, that is the GMC orchestra. We had a very flourishing, very beautiful orchestra during our college days, and it was an ongoing, like successive batches were always involved in it. So I was given the responsibility of doing the orchestra as well as organizing the event for one very big star or a big singer. So we had one event for our orchestra, the other was for the star orchestra. But then there was also the question of how to judge them. I didn't want any bias at all. So I just requested 2 external judges, and we received the audio clips. We blinded them completely. We cut off the artist's name and all from that, and we gave them to these 2. They were singers, they were music teachers from Nagpur. All those days when we used to practice in the Music Society Hall. So practicing was the most beautiful experience rather than presenting before the audience. So those practicing sessions and those samosas and teas and those correction made by in every sur and every tal, all those things, they were most unforgettable. यहाँ के जो भी सीनियर टीचर्स लोग हैं, वो सारे टीचर्स ने मुझे इस इसके रिस्पॉन्सिबिलिटी उन्होंने मुझे दी टू कोऑर्डिनेट विद डिपार्टमेंट ऑफ पोस्ट टू डेवलप दिस स्पेशल कवर. एंड ये सारे टीचर्स के गाइडेंस से मैंने उनके साथ कोऑर्डिनेट किया. डीन सर का गाइडेंस था इसमें, एंड अल्टीमेटली एक स्पेशल कवर जब बना, and that special cover when it was released at the hands of honorable president ma'am, so that event was so memorable for me. मुझे बहुत satisfaction मिला. शुक्रवारी मी डीन ऑफिसला आलो असताना मावरे सर मला म्हणाले आणि गजबे सर म्हणाले की सायक्लोथॉन का क्या हो सर ऐसे हुआ. आणि इट वॉज अनबिलिव्हेबल. मी मुकेश वाघमारे, महेश कुलवानी, विदिन अ स्पॅन ऑफ 24 hours एव्हरीथिंग वॉज कोऑर्डिनेटेड. अँड नेक्स्ट डे वी हॅड अ सायक्लोथॉन, ज्यासाठी वेगळे सर हे वाईसडीन सगळे लोक आले, अँड इट वॉज अ ह्यूज सक्सेस. तर ते कसं असं आपुलकीचं इव्हेंट होतं विच अल्टिमेटली गॉट अ बिग सक्सेस. One was the cyclothon. So it was a good moment. We have started with 5:45, and there were around 50
participants from, and I was able to motivate some at least 20 UG for that event, and they have, on the very first stroke, they have covered 75 kilometers of cycling. What a good team effort can do, that what we have seen in this Platinum Jubilee. And I have learned a lot from all the experienced faculty, how they are dealing the things, how they are keeping their calm in up and down. हमारे डिपार्टमेंट के लिए डॉक्टर आरती आनंद के नेतृत्व में हमारे को सोवेनियर कमेटी का मिली, लेकिन तो सोवेनियर कमेटी कहाँ से शुरुआत करना, उसके लिए सर्च करते करते हमारे को राजदेरकर सर की, आगरकर सर, उनकी मदद मिली। तब हमारी हिम्मत बढ़ी और 2-4 मीटिंग हमने ऑनलाइन मीटिंग लिया सर के साथ में, सर्वाधिक मुंबई, और उनको काफ़ी एक्सपीरियंस था आगरकर सर, राजा आगरकर। और ये सब चीज़ के लिए हर एक डिपार्टमेंट, जैसे अपने गजबे सर ने अपने डिपार्टमेंट सर्जरी के, माहौरे सर ने अपने ENT के, और बाकी सब डिपार्टमेंट के लोगों ने हम लोग को हेल्प करके, जो लोग उनके क्लोज है उनसे कांटेक्ट दिला के हमको बोला कि आप लोग उनको अप्रोच करो, और वो क्या बोलते हैं हमको आके बताओ, फिर उसका फीडबैक हम खुद फ़ोन करके पूछेंगे कि आप कितना कंट्रीब्यूट कर सकते हैं, क्या नहीं है। ऐसा करते करते हमने सब जगह गए, नॉट ओनली डेट कि हर जगह हम जाते जाते, अभी कभी कभी तो इतने थक जाते थे, तो एक यहाँ पे फेमस मामू टी स्टॉल है, वहाँ पे जाते थे, फिर वहाँ पे चाय पीते थे, फिर वहाँ मैडम कभी जो जाने वाली नहीं थी हमारे साथ गई वहाँ पे, फिर वहाँ से कचौरी वगैरह खाते थे हम बीच में, फिर वो सब करके, लेकिन यहाँ का डिपार्टमेंट का काम करते हुए हम लोग ने ये सब भी एंजॉय किया। हम सर के लिए हमने एक बहुत ही स्पेशल डिश तैयार की थी, मटन। सो एंड आफ्टर अ लॉन्ग टाइम सर सुबह से बैठते, सुबह 10 बजे आते थे, 10 से लेकर तो 4 बजे तक कंटिन्यूस काम करते थे। एवरीबडी इन द कमिटी आर गोइंग टू वर्क वेरी हार्ड। उसमें हम लोग एक थोड़ा सा 15 मिनट निकाल के सर को लेके आते थे, एंड देन वी यूज्ड टू एंजॉय, ऑल ऑफ अस यूज्ड टू एंजॉय दैट फूड and some special moments, उसमें कुछ little bit of laughter, a little bit of discussion, everything used to go there. But yeah, another one is that पिछला भाग moment. And सर और हम लोग ऐसे ही हम walk कर रहे थे before that preparation of president visit. So sir saw that some workers are going to eat that पिछला भाग, तो सर ने order दिया कि हमारे लिए भी लाओ सब, तो हम सब गए वहाँ पे, हम सब हमने वो पिछले सर के काउंसलिंग हॉल में हमने बैठ के खाया। We both were part of the valedictory committee headed by Dr. Belsare madam. So we had already planned how to go about the valedictory function. But after our meeting with the Dean sir, he had given us a very special instruction that he wanted each winner of the event to be felicitated in a exceptionally grand way, and he wanted the hard work to be appreciated well. I would call him Captain Cool. He was a Captain Cool because there were many problems, there were many difficulties during the process of celebration, but he managed it coolly, and we could tide over the problem, and ultimately it turned out to be a great celebration. 75 years celebration. I belong to 75 batch of this college, and it was a nostalgia for us to be a part of Platinum Jubilee celebration, and to organize this event. It is a mammoth, event, and to manage that is very difficult job, I would say. And now after this celebration, we have enjoyed, all of us, but I am sure there were people who were deeply involved in it, and it was like जसं मराठीमध्ये आपण म्हणतो की मुलीचं लग्न असं होतं ते. तर माझ्याकडे प्रेस अँड मीडिया कमिटी दिली, वैद्यकीय अधीक्षक, मेडिकल सुपरिटेंडंट या नात्याने बाकीचे पेशंट मॅनेजमेंट हे माझ्याकडे होतं, आणि डिपार्टमेंटमध्ये कॅटरिंगचं काम असल्यामुळे ती पण कमिटीमध्ये मी मेंबर होतो. आणि हे त्या सिक्युरिटीमधनं, हे नर्सिंग स्टाफमधनं माझे सर्वात चांगले क्लास 4 क्लास 3 अटेंडंट असणं, आणि आपल्या रेसिडेंटकडनं, कारण मी मेडिकल सुपरिटेंडंट मागच्या कोरोना काळापासून आहे,
तेव्हा मी असं विचार केला तर मी प्रत्येक भाषणात म्हणतो माझ्यासाठी जर मेडिकल डिपार्टमेंट जर सांभाळायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं आहे नर्सिंग स्टाफ आणि रेसिडेंट, आणि ते दोघं माझे पिलर्स आहे. तसंही माझं म्हणणं आहे, इट इज गव्हर्नमेंट कॉलेज अँड हॉस्पिटल. कॉलेज मीन्स स्टुडंट, हॉस्पिटल मीन्स पेशंट. म्हणजे आपल्या या हॉस्पिटलचं म्हणजे जर मेन काही असेल 2 सेंटर पॉईंट 2 केंद्रबिंदू जर असेल ते स्टुडंट आणि पेशंट आहे, त्या दोघांसाठी काम करायचं आहे. Actually, Department of Forensic Medicine has assigned the work of the transportation. It was a big challenge. The entire department was busy, and with our department, other teachers were also been there. Then we roughly calculate the n number of delegates may be there who might be staying in the hotels or elsewhere. We have to give them the transportation. And another thing was very important that Dean sir has told that we have to arrange for buses to the banquet venue, because the banquet venue was quite outside. So we have done this in a very nice way. And one thing was that the e-rickshaw concept. It was a very good concept. We know that senior delegates were been also there. So उनको वेन्यू तक लेके जाने के लिए जो है, या उनको ऐसा लगा है कि हमको कैंपस घूमना है, हमको हमारा हॉस्टल देखना है, हमको जो है कि हमारे जो है बाकी और भी जगह जाना है, कैंपस के अंदर घूमना है, तो ई रिक्शा प्रोवाइड की थी. बट व्हेन माय बैचमेट केम इन द ई रिक्शा, वी वेंट टू विजिट आवर हॉस्टल देयर, और वो सारी चीज़ें देखी कि कौन कौन से रूम में रहता था. ये 8-10 लोगों ने देखे अभी वहाँ पे कौन रह रहा है. उन बच्चों को भी पोलाइटली बाहर बोले, उन्हें बताया कि अभी वी वर स्टेइंग हियर इन वे बैक इन 91. We saw people from very very senior batches to the even our juniors, and they were just reminiscing their past, and that it was a nostalgic feeling that you come to the college. So when the committees were being formed, Dean sir and Mahore sir gave the accommodation committee to the Department of Orthopedics, and they had very clear-cut instructions to us that before the news of the Platinum Jubilee dates going out in the public, we should contact the hotels and book them already so that the prices don't get inflated later. So as soon as we were allotted the company, we went around all the hotels in Nagpur. We tried to negotiate with them. We initially faced a lot of problems because December being a peak season for most hotels, because of Adhiveshan and the wedding season and the Christmas vacations, most hotels were not actually willing to provide us rooms that much at advance. But that with the intervention of Dean sir and Dr. Pramod Giri, we were able to negotiate with most hotels, and we had booked almost 550 to 600 rooms by that point of time. And we were able to provide all the alumni who had come from overseas and from the other states of India, so that we could provide them accommodation at a very cheap rates. आपलं या ई लायब्ररीमधलं आर्ट एक्झिबिशन अँड लिटरेचर फेस्टिवल, दॅट वॉज ऑल्सो व्हेरी मच ॲप्रिशिएटेड. आणि ते त्यांचं म्युझिक अँड पेंटिंग्स अँड कविता अँड बुक्स, म्हणजे इतका टॅलेंट आपल्या डॉक्टरांमध्ये सर्वांमध्ये, आपल्या या सर्व ॲल्युमनायमध्ये भरून आहे. हे सर्व पाहिल्यानंतर असं वाटतं की रिअली आय मीन फारच मजा आली या सेलिब्रेशन्समध्ये. And the third one was the Art and Literature Fest, or the Art and Literature Gallery that I was supposed to organize. Oh, that's interesting. So I enjoyed doing it because we had not just singers, we had beautiful, we had a great galaxy of photographers, painters, poets, writers, so I had to organize that entire event. We were not just concentrating only on Nagpur. The people were, alumni of this college were everywhere, like from the US up to Delhi. So getting everyone to contribute in their own way, like we had to get people to give their paintings, their writings, as far as the art and culture event goes. So we had to organize entire collection, then the display, then how were we supposed to organize the gallery, where we were supposed to place what. So all that had to be organized as far as the Art and Literature Gallery goes. Of course, I had very good team. Dr. Neeta Deshpande is herself an accomplished artist, and she had taken the major responsibility of this. आपल्या ॲल्युमनायचं जे टॅलेंट आपल्याला बघायला मिळालं, इट वॉज एक्स्ट्रॉर्डनरी, इट वॉज व्हेरी एक्स्ट्रॉर्डनरी. आणि त्यामध्ये देखील आपण काही लाईव्ह आपण तिथं प्रोग्राम्स केले, काही तुझंच पुस्तक रिलीज झालं,
आणि अशा अनेक प्रकारचे कार्यक्रम आपण त्या 2 दिवसामध्ये त्या आर्ट एक्झिबिशनमध्ये घेतले. आणि मग आपण एक हे जे आर्ट गॅलरी होती त्याच्यामध्ये आपले जे डॉक्टर्स लोकांनी जे टॅलेंट आहे ते जे पाहायला मिळालं, मला वाटतं की दॅट वॉज अगेन व्हेरी एक्सेप्शनल वर्क जे लोकांना आपण दाखवू शकलो प्लॅटिनम ज्युबलीच्या थ्रू. प्रेसिडेंटचा प्रोग्राम खूपच सुंदर झाला, पण याच्या मागची जी मेहनत आहे ही लगभग 1 वर्षापासून चालू होती. सरांनी सांगितलं की आपल्याला काम करायचं आहे, गजबिये सरांनी सांगितलं की तो हुकूम असतो, आदेश. तर आम्ही सगळे भिडलो. या 1 वर्षामध्ये माझा जवळपास पर्सनली मी कमीत कमी 500-600 लोकांसोबत बोललो. बॅचमेटसोबत तर नेहमीच बोलतो, पण बाकीचे पण ॲल्युमिनाय, सिनियर, ज्युनियर सगळ्यांना आणणं, एकत्र आणणं आणि एवढा मोठा प्रोग्राम करणे हा म्हणजे खरंच आपल्या सगळ्यांचं टीमवर्क आहे. त्याच्या मागे लागलेली मेहनत सगळ्यांचीच आहे आणि खरंच खूपच सुंदर झालं. आणि जर आपण आपल्याकडून म्हणजे ते सगळे कार्यक्रम ऑनलाईन पण आपण दिस वॉज फॉर द फर्स्ट टाइम. दॅट वॉज अगेन फॉर द फर्स्ट टाइम की ते यूट्यूबवर रिअल टाइम ऑनलाईन रिले पण झाले आणि खूप लोकांनी ते यूट्यूबवर पाहिले. मला तर म्हणजे जे नॉन डॉक्टर्स आहेत ते पण तो कार्यक्रम बघत होते. म्हणजे त्यांनी मला त्याच्यानंतर एवढी रिॲक्शन दिली. इवन US, UK, ऑस्ट्रेलिया इकडचे पण लोक सर्व बघत होते अँड दे वर एबल टू सी इट रियल टाइम. ये वेबसाइट का आइडिया शुरू के मीटिंग्स में ही आया. जब ये ख्याल में आया कि हम लोग ने एक जगह से हमारी बात कहनी चाहिए फ्रॉम वन प्लेटफॉर्म, तो ये एक वेबसाइट बनी GMC नागपुर 75.com, ये उसका डोमेन नेम था. उसके थ्रू हम लोग हमारे अनाउंसमेंट्स रेगुलरली अपडेट करते थे, सो दैट इट इज़ दे वेयर देयर ऑल द अनाउंसमेंट देयर एट वन प्लेस. इसके ऊपर रजिस्ट्रेशन की हेल्प थी, कैसे रजिस्ट्रेशन करना है, क्या करना है, ऑनलाइन रजिस्ट्रेशन का प्रोविजन भी था. सोनू निगम .com आणि काय त्या लोकांनी सर्वांनी खूप एन्जॉय केलं, आनंद लुटला सर्वांनी. पण ते 2 दिवसात जमवून आणणे, त्यांना एकत्र आणणे म्हणजे हे खरंच आता गजबिये सरांनाही माहिती आहे, प्रमोदला पण माहिती आहे. हे सगळं त्यांना एकत्र आणून तो प्रोग्राम इतका सुंदर झाला की अनबिलिव्हेबल. 2 दिवसापूर्वी असं वाटत होतं की काहीच नाही आहे आणि 2 दिवसात तो एकदम इट वॉज अ ह्यूज सक्सेस. गजबीर सरांबरोबर माझी मीटिंग झाली, सगळं झालं आणि त्यांना मी आश्वासन दिलं, शाश्वती दिली की सर मी हे पूर्ण तुमचं प्लॅटिनम ज्युबली चांगलं करण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. आणि सरांनी मला ओके केलं आणि धन्यवाद राज गजबिये सर, चेअरमॅन प्लॅटिनम ज्युबली, मावरे सर, नार्लावर सर, नेरळ सर, त्याच्यानंतर गिरी सर आणि या सगळ्यांचं मी धन्यवाद करू इच्छितो. पण मी पहिले म्हटलं की माझं कॉलेज हे आहे, मला इथे राहायचं आहे, त्यामुळे हे माझं कॉलेज आहे म्हणून मी ती रायपूरचा इव्हेंट सोडून दिला आणि कॉलेजला ॲक्सेप्ट केलं. मला किती पैसे मिळाले त्याच्याबद्दल विचार नाही केला मी, पण मला इथे राहायचं आहे, नागपुरात राहायचं आहे. या लोकांनी मला 20-22 वर्षापासून सपोर्ट केलेला आहे, तर या लोकांना मी सोडून तिकडे जाऊ नाही शकत. जितने भी लोग आए हैं, डेलीगेट्स आए हैं, उनका सबसे फेवरेट पार्ट इज़ अ सेरेमोनियल मार्च. मतलब एज अ इवेंट मैनेजर अगर हम लोग भी ये कॉन्सेप्ट हमने सोचा नहीं था कभी, है ना, और इस तरीके से नहीं सोचा था कि जिस तरीके से वो 1 बाय 1 आ रहे थे, बैचेस था, स्टॉल था. मतलब लोग जो अगर 80 इयर्स के भी हैं तो उनको भी वो एक्साइटमेंट था कि मेरे को बैचेस चाहिए 75 इयर्स का एंड स्टॉल चाहिए. वो रजिस्ट्रेशन काउंटर से मेरे ले रहे थे और हम लोग उनको कंटिन्यूसली सबको डिस्ट्रीब्यूट भी कर रहे थे. तो वो बहुत ही अच्छा प्रोग्राम था. फर्स्ट टाइम वी सॉ ऑल डिपार्टमेंट इन द डिपार्टमेंट इन GMC, ये कम टुगेदर एंड दे वर्क टुगेदर. रात शाम तक बैठते थे, रात की चाय पीते थे हम 8 बजे 9 बजे वहाँ पे दिन से साथ बैठ के. बहुत अच्छे से बहुत ही यूनिनेमसली हमने एंजॉय किया इसको. फ्रॉम द स्टार्टिंग डे से लेके तो आखिर तक हमने एंजॉय किया, फुल एंजॉय. And now we have become one big family, I think. We know personally each and every person of your department and other department also. So it's a very joyful moments रहे. सुबह 8 से लेके तो रात को 10 बजे तक फुल एंजॉय करते थे, फुल टाइम. Now we are feeling like कि ऐसा और occasions I think so yearly तो भी होते रहना चाहिए. ऐसे कई छुट्टियां थी, सैटरडे संडे हम यहीं बैठे थे. इसके लिए एक शेर याद आता है, मकतबे इश्क के कानून निराले हैं बहुत, उसको छुट्टी ना मिली जिसको सबक याद हुआ. तो ऐसे कई छुट्टियों में हम यहीं बैठे रहते थे. प्लैटिनम जुबली ये एक बहुत ही गौरवास्पद शब्द रहता है
ही अत्यंत गौरवाची बाब आहे कुठल्याही महाविद्यालयासाठी. आज ही महाविद्यालयाची इमारत गेल्या 75 वर्षापासून आपल्या ऐटीत उभी आहे आणि तिचा 75वा वाढदिवस तिचे मुलं सेलिब्रेट करत आहे. आणि दरवर्षी ही म्हणजे अल्मा मॅटर ज्याला आम्ही आमचं मातृस्थान म्हणतो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय दरवर्षी 250 अंडर ग्रॅज्युएट मुलांना जन्म देते आणि 200 पोस्ट ग्रॅज्युएट मुलांना जन्म देते. 450 डॉक्टर्स निर्माण करण्याची ताकद या आईमध्ये आहे. त्या आईची 75वी करण्याचा योग आम्ही इथे कार्यरत असताना आम्हाला आला, हे आमची देखील खूप मोठं सौभाग्य आहे. और ये पूरे प्रोसेस के दौरान, जो इवेंट सेलिब्रेशन के दौरान, जो अंडर ग्रेजुएट स्टूडेंट्स और पीजी स्टूडेंट्स ने जो सपोर्ट किया, जो पार्टिसिपेशन किया, हर टीम के साथ में वो रहे. सेरेमोनियल मार्च भी है तो दोनों तरफ स्टूडेंट्स हैं, वो फुल बरसा रहे हैं एंड दे वर हेल्पिंग ईच एंड एवरी द कमिटी मेंबर्स एंड ऑल. तो ये जो पार्टिसिपेशन था ये बहुत ज़्यादा दिल को छूने वाला था. डॉक्टर राज गजबे सारखे एक अतिशय समर्थ आणि एबल आणि डायनॅमिक डीन आपल्याला लाभले आणि ही वॉज व्हेरी कोऑपरेटिव्ह ऑल द टाईम. प्रत्येक गोष्ट ते ऐकून घ्यायचे आणि त्याच्यावर योग्य तो निर्णय घ्यायचे. त्या सगळ्या गोष्टीमुळे आणि आपल्या सगळ्यांच्या एकत्रित टीम वर्कमुळे आपला हा कार्यक्रम सफल झाला असं मला वाटतं. मला एकदम स्ट्रायकिंगली डॉक्टर अरविंद कुराडे सरांचं नाव समोर आलं सर. ते म्हणजे अगदी वेस्ट इंडिजमधून इथे आले आणि ही वॉज राईट फ्रॉम द इन्सेप्शन तर शेवटपर्यंत ते प्रत्येक टीममध्ये होते आणि त्यांनी रिलीज मागे. अरविंद कुराडे सरांबद्दल विशेष सांगावं असं वाटतं, कारण जेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये आपण प्लॅटिनम जुबलीची कमिटी स्थापन केली होती त्यावेळेला अरविंद कुराडे सर होते आणि त्यावेळेला ते इथं नागपूरला असल्यामुळे ते हिरिरीने प्रत्येक कमिटीच्या मीटिंगमध्ये ते यायचे आणि नंतर ते वेस्ट इंडिजला चालले गेले. पण वेस्ट इंडिजला राहूनही ते मला नेहमी कम्युनिकेट करायचे. आपण सर बऱ्याच आपल्या सिनियर कलिग्सकडे गेले, म्हणजे स्पेशली जे आपले जे एक्स डीन्स होते, त्याच्यानंतर अजून असे वरिष्ठ जे लोक होते ज्यांना आपण गेस्ट म्हणून बोलावलं होतं, अशा सगळ्याकडे ते गेले. आणि विशेष म्हणजे त्यांना गव्हर्नर्ससाठी आपण स्पेशल पर्सन म्हणून त्यांची अपॉइंटमेंट केली, ऑफिशियल अपॉइंटमेंट केली की गव्हर्नरसोबत तुम्ही करस्पॉन्डन्स करा. त्यांनी ते सगळं केलं. त्यांनी प्रत्येक कार्य एकदम उत्स्फूर्तपणे आणि इतक्या दूर दुसऱ्या देशामध्ये राहूनही असं केव्हाच वाटलं नाही की डॉक्टर कुराडेंचं आपल्या याच्यासोबत असलेलं नातं किंवा जी नाळ ज्याला आपण म्हणतो ती नाळ तुटलेली आहे असं कोणत्याच प्रकारे वाटलं नाही. आय फाउंड अ टीम आणि त्याच्यामध्ये दी एबल ऑर्गनायझिंग सेक्रेटरी लाईक डॉक्टर नागावार, डॉक्टर देवेंद्र माहोरे आणि डॉक्टर नेरळ आणि मग ते असे बरेच लोक त्याच्यामध्ये जुळत गेले. बट आय एम व्हेरी मच थँकफुल टू सम ऑफ दी ॲल्युमनाय हू केम फॉरवर्ड. मग आपलं इस्पेशली माय थँक्स टू 91 बॅच की डॉक्टर प्रमोद गिरी आहेत, डॉक्टर शिवाजी देशमुख, डॉक्टर योगेश देशमुख, डॉक्टर सचिन पावडे यांनी तो पुढाकार घेतला आणि हे म्हणाले की सर आम्ही काही प्रमाणात वी विल स्पॉन्सर. तर प्रमोद गिरीने तर त्याचा सिंहाचा वाटा आहे या सर्व स्पॉन्सरशिपमध्ये. एकाने सांगितलं की इफ देर आर 2 बँकवेज आय विल स्पॉन्सर 1 बँकवे. मग त्याच्यानंतर एक बँकवे आपल्याला यांनी आपलं 7 स्टार हॉस्पिटलने स्पॉन्सर केला. एक बँकवे डॉक्टर प्रमोद गिरी न्यूरॉन हॉस्पिटल डॉक्टर पाकोडे यांनी स्पॉन्सर केला. आणि मग 2 लंचेस होते त्याच्यामध्ये डॉक्टर शिवाजी देशमुख, कन्हैया चांडक, डॉक्टर योगेश देशमुख, सचिन पावडे या चौघांनी मिळून एक लंच स्पॉन्सर केलं आणि एक लंच डॉक्टर फुलवानीने स्पॉन्सर केलं श्रीकृष्ण हृदयाला यांचं आहे. तर आय एम थँकफुल टू दीज पीपल हू हॅव कम फॉरवर्ड. आय मीन विलिंगली त्यांनी स्पॉन्सर केलं. आता त्याच्यामध्ये मग प्रेसिडेंट मॅडम बोलवायचं का त्याच्यावर चर्चा झाली. मग त्याच्यामध्ये फडणवीस साहेबांची आपल्याला खूप हेल्प झाली. आपले जे लाडके DCM आहेत महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे त्यांची आपल्याला फार हेल्प झाली. त्यांनी हेल्प करून आणि स्पेशली संदीप जोशी आणि पराग सराफ
यांचा पण एक सिंहाचा वाटा आहे त्याच्यामध्ये. आपली म्हणजे ते जे कम्युनिकेशन त्यांनी केलं आणि त्याच्यामध्ये डॉक्टर मुखर्जी, आपले डॉक्टर संजय मुखर्जी हू वॉज एक्स प्रिन्सिपल सेक्रेटरी ऑफ अवर डिपार्टमेंट, त्यांचाही फार मोठा वाटा आहे. कारण ही देन टॉक टू द कन्सर्न सेक्रेटरी ॲट प्रेसिडेंट्स ऑफिस. पाहिजे